उन्हाळा सुरू झाला आहे, त्यामुळे थंडगार असं पेय झालेच पाहिजे। त्यासाठी जलजीरा हे बेस्ट ऑप्शन आहे। ते आपलं शरीर थंड करण्यासोबत आपल्या ॲसिडिटी गॅसचा प्रॉब्लेमही सॉल्व करतो। त्यासाठी लागणारी रेसिपी आपण बघूया। इथे मी चिंच अर्धा तास पाण्यात भिजत ठेवून तो मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे। त्याची पेस्ट बनवली आहे। खारी बुंदी घेतलेली आहे आणि 10 ते 15 पुदिन्याची पेस्ट करून घेतलेली आहे मी। काळं मीठ घेतलेलं आहे, आपलं साधं मीठ, जिरा पावडर आणि काळी मिरी पावडर घेतली, साखर घेतलेली आहे आणि एका लिंबाचा रस घेतलेला आहे। आता अर्धा जग इतके पाणी घेऊया। पाणी थंड घ्यायचं आहे। नंतर चिंचेची जी पेस्ट आहे ती यामध्ये 1 चमचा इतकी घ्यायची आहे। नंतर पुदिन्याची पेस्ट घ्यायची आहे। साखर घेऊया। साखर 2 चमचे इतकी आहे। साखर तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता। जिरा पावडर आणि काळी मिरी पावडर घेतलेली आहे। साखर आणि मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता। अगदी पाव चमचा इतकं काळं मीठ घेतलेलं आहे आणि पाव चमचा इतकं आपलं साधं मीठ घेतलेलं आहे। नंतर एका लिंबाचा रस घेतलेला आहे। हे चांगलं मिक्स करून घेऊया। तुम्ही या स्टेपला जरासं चाटून बघू शकता। तुम्हाला साखर किंवा मीठ कमी जास्त वाटल्यास तुम्ही इथं ॲड करू शकता। नंतर 1 ग्लास घेतलेला आहे। ग्लासमध्ये थोडेसे 2-3 बर्फाचे तुकडे घेत आहे मी, त्यामुळे आपलं जलजीरा एकदम थंड होईल। नंतर यामध्ये जलजीरा घ्यायचा आहे। तुम्ही बघू शकता किती मस्त दिसत आहे हे। नंतर वरती गार्निशिंगसाठी बुंदी, आपली खारट बुंदी असते ती घ्यायची आहे। मस्तच असा जलजीरा तयार आहे। रेसिपी आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।